तर भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर आपण आपला आजचा व्हिडिओ इंस्टाग्राम ट्रेंडिंगला जे सॉन्ग आहे त्याच्यावर बनवलेला आहे, म्हणजे लिरिक्स प्लस बीट सिंक असा आपण आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। आणि जर तुम्हाला असा सेम व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व विना स्किप करता बघावा लागेल। आणि भावांनो, आपण हा आजचा व्हिडिओ अलाइट मोशन ह्या ॲपवरून बनवलेला आहे। जर तुमच्याकडे लेटेस्ट व्हर्जनचा अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून लेटेस्ट व्हर्जनचा अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता। तिथे मी डाउनलोड लिंक दिलेली आहे। आणि भावांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल मी यूज केले आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे। तर तिथं जाऊन तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओचं सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम आला तर हाऊ टू डाउनलोड मटेरियल हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही एकदा बघून घ्या। आणि भावांनो, जर तुम्हाला हे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा। तिथे मी हे सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत असतो। तर टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल। आणि भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपला आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करा, तिथे मी रिप्लाय देत असतो। आणि फॉलोसुद्धा करा, कारण तुम्हाला नवीन व्हिडिओची इन्फॉर्मेशन तिथेच मिळते, त्यामुळे फॉलो करून घ्या। तर भावांनो, चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। त्याआधी आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घ्या। मदनिके 𝗙𝙗𝙗 𝗵𝙗𝙗 बोल, मदनिके 𝗙𝙗𝙗 तर भावांनो, तुम्हाला स्टेटस प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्की करा। आणि जर चॅनलवर फर्स्ट टाइम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। त्यानंतर आता भावांनो, तुम्हाला सर्वप्रथम अलाइट मोशन ह्या ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर मी दिलेलं बीटमार्क प्रोजेक्ट व शेक इफेक्ट प्रोजेक्ट इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिसतील। तर सिंपली तुम्हाला बीटमार्क या प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे। तर असा इंटरफेस येईल। मी एक तुम्हाला व्हिडिओ क्लिप दिलेली आहे, ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे। तर ही लिरिक्सवाली क्लिप मी तुम्हाला दिलेली आहे, ती इथे ॲड करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहे। नंतर तुम्हाला आता इथून पुढे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर बघू शकता, इथून पुढे तुम्हाला अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। आणि जर एखादा फोटो 4.5 यार रेषेत नसेल तर तुम्हाला इथे 3 डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया याच्यावर क्लिक करायचं आहे। तर आपला फोटो अशा प्रकारे पूर्ण स्क्रीनवर बसून जाईल। तर भावांनो, अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे तुम्हाला याची साईज वाढवून हा बरोबर 4.5 या रेशोमध्ये बसवून घ्यायचा आहे। तर भावांनो, मी सर्व फोटो ॲड करून तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो। तर भावांनो, मी ते सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत। त्यानंतर आता आपल्या व्हिडिओचं जवळजवळ 80% काम झालेलं आहे। तर आता सिंपली आपल्याला या फोटोंना शेक इफेक्ट द्यायचा आहे। तर त्यासाठी तुम्हाला आपल्या शेक इफेक्टमध्ये यावं लागेल। तर बघू शकता, ह्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला इथून पहिल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे।
व आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जिथून फोटो स्टार्ट झाले तिथं यायचं आहे व पहिल्या फोटोला हाय इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर 2 फोटो गॅप सोडून पुन्हा पुढच्या फोटोला हाय इफेक्ट द्यायचा आहे. तर पुन्हा 2 फोटो गॅप सोडून पुन्हा पुढचे फोटोला हाय इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तर वाहन अशा प्रकारे तुम्हाला 2 फोटो गॅप सोडून पूर्ण शेवटपर्यंत हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅकला येऊन पुन्हा या शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या 2 नंबरच्या फोटोचा खालून 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. व आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जे शॉर्ट ड्युरेशनचे फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे जो मागा जो इफेक्ट कॉपी केला आहे त्याच्या पुढच्या फोटोला हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मागाशी आपण ह्या फोटोला इफेक्ट दिलता तर त्याच्या पुढच्या फोटोला हाय इफेक्ट द्यायचा आहे. तर वाहनो बघू शकता पूर्ण लास्टपर्यंत हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर आता सिंपली आपला एक फोटो राहिलेला आहे. तर बघू शकता हा एक, त्यानंतर हा एक, अशा प्रकारे आपले आता थोडे फोटो राहिलेले आहेत. तर त्या फोटोला येथील लास्टच्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. म्हणजे 3 नंबरवाल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व येथील राहिलेल्या सर्व फोटोंना हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता भावांनो राहिलेल्या सर्व फोटोंना हाय इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर आता तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा जो कोणता लोगो असेल तो इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा जो तुमचा लोगो असेल तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ हाय रेझोल्युशनवर एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आणि जर भावांनो तुम्हाला लिरिक्सचा म्हणजे जी क्लिप मी ॲड केलेला आहे ती कशी तयार केली याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. जर 100 कमेंट आले तर मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल. तर भेटूया अशीच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.